बेडन-व्युर्टनबर्ग या जर्मनी राज्याचा जो करार झालेला आहे तो अत्यंत आदर्शवत असा करार आहे आणि त्याच्यामुळे याच्या पुढच्या काळामध्ये हजारो मुलांना या माध्यमातून नोकऱ्या मिळणार आहेत। मध्यंतरीच्या काळामध्ये मी शिक्षण खात्याचा मंत्री असेपर्यंत या योजनेला गती दिलेली होती। आता या योजनेला थोडासा विलंब होतोय हे लक्षात घेऊन आदरणीय मुख्यमंत्री महोदय ही योजना स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटकडे देणार होते, परंतु आमची चर्चा झाल्यानंतर त्यांनी मला असं सूचना केलेली होती की तुम्ही स्वतः या योजनेचा कार्यभार सांभाळावा आणि त्याला गती द्यावी। त्याप्रमाणे मी संमतीपत्र शासनाला दिलेलं आहे आणि त्याच्यावर ज्याला मुख्यमंत्री महोदयांची मान्यता मिळेल त्यावेळेला या योजनेला प्रत्यक्ष गती देता येईल। तुम्ही ज्यावेळेला सत्तेवर नसता त्यावेळेला प्रत्यक्ष त्या पदावर असल्याशिवाय तुम्ही ह्या गोष्टीला गती देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे। त्याच्यामुळे याला काही 8-15 दिवसाचा कालावधी जाईल। तोपर्यंत सावंतवाडीला जो प्रकल्प चालू झालेला आहे हा एक पायलट प्रोजेक्ट होता, असाच प्रकल्प जळगावला सुरू झालेला आहे। काही लोकांनी मुलांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण केलेले आहेत की शासनाने पैसे किंवा निधी हा ओंकार कलावडे यांना दिला। वास्तविक ओंकार कलावडे हे एक उद्योजक आहेत आणि ते जर्मनीमध्ये त्यांचे स्वतःच्या कंपन्या आहेत, भारतामध्ये आहेत। तर त्यांनी ज्यावेळेला आमच्यासोबत काम केलं कोऑर्डिनेटर म्हणून, तर ते काम त्यांनी सगळं स्वतःच्या खर्चाने केलेलं आहे। एकही रुपया हा शासनाकडून ओंकार कलावडेंना देण्यात आलेला नाही किंवा जर्मनीमधल्या कुठल्याही कंपन्यांनी त्यांना पैसे दिलेले नाही आहेत किंवा इथल्याही मुलांनी एकही रुपया मुलांकडून त्यांनी घेतलेला नाही आहे। त्याच्यामुळे नाहक एखाद्या व्यक्तीची बदनामी होणं हे मला चुकीचं वाटतं। त्यांनी जी काय मदत केली ती एक त्यांची महाराष्ट्राच्या बाबत असलेल्या आत्मीयतेपोटी त्यांनी हे सगळं केलेलं आहे आणि अजूनही त्यांची मदत करायची तयारी आहे। मुळात ज्या मुलांना आम्ही ट्रेनिंग दिलेलं आहे हे ट्रेनिंग आम्ही शासनाच्या वतीने दिलं। त्याच्यामध्ये A1ची परीक्षा ही मुलं पास झाली, परंतु दुर्दैवाने A2ची जी परीक्षा झाली याच्यामध्ये बहुतांश मुलं ही नापास झाल्यामुळे त्यांना पुन्हा त्या परीक्षेला बसायला लागेल आणि नंतर त्यांना B1 पर्यंत पुढचं त्यांचं प्रशिक्षण घ्यायला लागेल। शेवटी या परीक्षा पास झाल्याशिवाय व्हिसा मिळू शकत नाही। त्याच्यामुळे त्यांना जी ऑफर लेटर आहे ही 100% जेन्युइन ऑफर लेटर आहेत। मी या संदर्भात चौकशी केली ओंकार कलोडेंकडे। आणि दुसरं असं आहे की एखाद्या कंपनी ज्याला जर्मनीमधले ऑफर लेटर देते त्याला तिथलं सरकार त्याची खात्री करत होते की खरोखर हे लेटर दिलं की नाही आणि त्याच्यानंतर त्याच्यावरची प्रक्रिया होते। खरं तर ही सगळी प्रक्रिया करण्यासाठी आम्ही आमच्या विभागाची एक कंपनी स्थापन केलेली होती। मला आता सध्या माहिती नाही की कुठल्या स्टेजला आहे। ते स्थापन झाली असती तर हे मुलांची जाण्याची प्रक्रिया अधिक वेगाने झाली असती। त्याच्यामुळे सध्या जोपर्यंत कोऑर्डिनेटर म्हणून माझ्याकडे जबाबदारी येत नाही तोपर्यंत याच्यावर मी अधिक काही करू शकत नाही, परंतु जबाबदारी आली की माझं पहिलं प्राधान्य हे मुलांच्या संदर्भातच असेल आणि मुलांनी सुद्धा एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्यांना माझी जर वेळ पाहिजे असेल तर त्यांनी ती वेळ मागितली पाहिजे। आता मी सध्या आज तर गडबडीत आहे, याच्यानंतर एक नवरात्रीचा काळ संपला की मुलांना सुद्धा मी वेळ देईन, त्यांची बाजू समजावून घेईन आणि तोपर्यंत जे त्यांना आश्वासित केलेलं होतं स्टायपेंडबद्दल त्याच्याबद्दलच मी चौकशी केली। तर त्यांना जी मुलं प्रशिक्षण घेतील त्यांचं स्टायपेंडसुद्धा स्वतः कंपनीच्या मार्फत देण्याची तयारी त्यांनी दर्शवलेली आहे। त्याच्यामुळे आपण ज्यावेळेला एखादा प्रयोग करतो त्याच्यामधली जी मुलं पूर्वी गेलेली होती याच्या 4 मुलांना त्यांचे व्हिसा मंजूर झालेले आहेत। त्याच्यामुळे त्या मुलांना ज्याप्रमाणे तिथल्या कंपन्यांनी ॲश्युरन्स केलं त्याप्रमाणे पगारावर ही मुलं आता जाऊ शकतात। ज्यावेळेला त्यांचा व्हिसा इथं तो पुन्हा ऑथेंटिकेट करायला लागतो तो झाल्यानंतर ती मुलं रितसर जातील। परंतु 4 मुलं गेली म्हणजे सगळं संपलं असं नाही। तर जोपर्यंत जी मुलं पास होतील B1 पर्यंतची ती सगळी मुलं कशा रीतीने जातील याच्यासाठी जो काय पाठपुरावा करायला लागेल
हा पाठपुरावा केला जाईल. किती लोकांना ऑफर लेटर दिलेले आहे? ऑफर लेटरची मला एक्झॅक्ट संख्या माहिती नाही, परंतु ऑफर लेटर जेन्युइन आहे. कारण त्यातली 4 मुलांना ऑलरेडी परमिशन आली आहे, ते जाणार आहेत. इतरांची व्हिजा रिजेक्ट झाले कारण त्यांची परीक्षा ते पास झालेले नाही आहे. त्यामुळे परीक्षेमध्ये फेल होणं हा काही गुन्हा नाही. परीक्षा पुन्हा देता येईल. परीक्षेमध्ये पास झाले की त्यांचेसुद्धा व्हिजा त्यांना मिळतील. शेवटी व्हिजा ही जर्मनीतले फेडरल एजन्सी देत असते किंवा जर्मन काउन्सिलेट देत असतं. तो व्हिजा काही ते राज्य देत नसतं. त्यामुळे त्या राज्यातल्या लोकांनी सांगितल्याप्रमाणे मागणी केलेली आहे आणि मागणी केल्याप्रमाणे त्यांनी ऑफर लेटरसुद्धा दिलेली आहे. परंतु त्यांचं जे मिनिमम क्वालिफिकेशन असतं व्हिजाला त्याचं कॉम्प्लायन्स करायला लागतं. जे लोक ग्रॅज्युएट आहेत म्हणजे जे इंजिनियर आहेत त्यांना ही अट नसल्यामुळे अशा मुलांचे व्हिजा झालेले आहेत आणि ती मुलं ते रितसर नोकरीला लागणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून साधारणतः किती मुलं जाणार? नाही, मला वाटतं साधारण 90च्या आसपास लोक आहेत. 90-92 मुलं असतील. आणि आता जो काही चर्चा झाली त्याप्रमाणे ज्या नर्सिंगच्या मुली आहेत यांना तिथले त्यांनी एजन्सी नेमलेली आहे. त्या एजन्सीच्या मार्फत जातील. इतर मुलांना जनरल कॅटेगरीमधून जायला लागेल. काही वैभव नाईक यांनी काही मुलांसह जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि यावेळी त्यांनी म्हटले की 92 मुलांची फसवणूक केली शासनाने म्हणून. फसवणूक कशी? हे बघा, फसवणुकीचा प्रश्न उद्भवत नाही. नियुक्तीपत्र जर खोटं असेल तर मग फसवणुकीचा प्रश्न येतो. व्हिजा हा शेवटी मिळायला लागतो. व्हिजा मिळवण्यासाठी परीक्षा पास व्हायला लागणार. हे मुलांना माहिती नव्हतं का? सगळ्यांना माहिती होतं. सगळी मुलं परीक्षेला बसलेली आहेत, पास होऊ शकले नाहीत. ही दुर्दैवाची बाब आहे. पास पुढच्या सेकंड अटेम्प्टला ते पास होऊ शकतात. झाल्यानंतर ते जाणार आहेत. प्रश्न असा असतो की पास करणं न करणं हे आमच्या हातामध्ये नाही. तो परीक्षेचा रिझल्ट आहे. तो परीक्षेचा रिझल्ट या खेपेला थोडा कठीण लागला, पुढच्या खेपेला ती मुलं पास होऊ शकतील. तरी पण त्यांच्या काही डिफिकल्टीज असतील. त्यांनी मला म्हटले की तुम्ही वेळ द्या. मी 100% त्यांना वेळ देईन. पण ही मुलं 90 मुलं गेले 6-7 महिने प्रत्येक राजकीय नेत्यांकडे फिरून आपली कैफियत मांडतायत. नेमकी तुम्ही आता म्हटल्याचं की ती परीक्षा असते ही कोणाला माहीतच नाही आणि व्हिजा दिला जातो. माहिती नाही कसं त्याला 8 महिने झाले परीक्षा देऊन आणि 8 महिने सरकार तरुणांबरोबर हे करत आहे. काही म्हणजे त्यांना नाही. बघा, याच्यामध्ये प्रगती नाही. मी तुम्हाला माझ्या सुरुवातच मी अशी केली की हा प्रकल्प रेंगाळणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीने योग्य नाही. त्याच्यामुळे याचं समन्वयक पद मी स्वीकारावं असं मला सूचना मुख्यमंत्र्यांच्याकडून देण्यात आली आणि मी वास्तविक कॅबिनेट मंत्री राहिलेला आहे. त्याच्यामुळे एवढ्या छोट्या पदावर काम करणं हे माझ्या दृष्टीने योग्य नाही. परंतु महाराष्ट्रातल्या युवकांच्या भवितव्याचा विचार करून आणि सिंधुदुर्गमधल्या युवकांच्या भवितव्याचा विचार करून मी माझं संमतीपत्रक देऊन आता जवळजवळ 1.5 महिना झालेला आहे. नेमणूक झाली की लगेच त्याला मला गती देता येते. आज मी ऑफिशियली कुठल्याही पदावर नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये इंटरफिअर करू शकत नाही. एकदा तुम्ही आला तरी योजनाच मी तयार केली. योजनेसाठी आवश्यक असलेला जो करार आहे तो करारसुद्धा मीच शासनाच्या वतीने केलेला आहे. आणि त्याच्यामुळे केलेलं काम आणि एवढं मोठं काम आहे ते की त्या कामामध्ये कुठल्याही तऱ्हेने राजकारण येता कामा नये. आणि परीक्षा दिली पाहिजे, परीक्षा पास झालं पाहिजे हे प्रत्येक मुलाला माहिती आहे. माहिती नाही असं नाही, परंतु ज्यांना माहिती नसेल त्यांना मी स्वतः भेटेन आणि मग त्यांच्यासुद्धा लक्षात येईल. आणि असं त्यांना जी काही चुकीची माहिती कुठल्या तरी जळगावच्या मुलाने दिली की शासनाने निधी दिलेला आहे, तर शासनाने कुठलाही निधी दिलेला नाही. हा आधी मी स्पष्ट शब्दात सांगतो. कोणालाही दिलेला नाही आहे. फक्त गोथे इन्स्टिट्यूटला शिकवण्याचा खर्च आणि परीक्षेचा खर्च तेवढा शासनाच्या वतीने करण्यात आलेला आहे. ती परीक्षा त्या मुलांनी स्वतः दिलेली आहे. मुलांच्या राहण्याची सोय वगैरे तेव्हा करणार आहे त्याचे काही पैसे पण शासनाने त्या संस्थेला दिले नाही असे पण काही तक्रारी त्या जळगावच्या मुलांनी. एक गोष्ट लक्षात घ्या, मी जळगावच्या मुलांची भेटलेलो नाही. सावंतवाडीमध्ये जी व्यवस्था करण्यात आली ही व्यवस्था 2 ठिकाणी करण्यात आली होती. एक भोसले कॉलेजमध्ये होती आणि एक गवाणकर कॉलेजमध्ये. आणि दोन्हीकडे मुलांना व्यवस्थित ट्रीटमेंट मिळालेली आहे, व्यवस्थित शिकवण्यात आलेलं आहे. आता परीक्षेमध्ये पास होणं न होणं हा एक नशिबाचा भाग असतो.
पुढच्या अटेम्प्टला ते पास होऊ शकतात. आणि त्याच्यामुळे त्यांची काळजी तर आम्हाला सगळ्यांना आहे. त्याच्यामुळे त्या मुलांना निश्चितपणे मी इथे 8-10 दिवसामध्ये भेट देईन आणि मग त्यांची इतर काय अडचणी असल्या तर त्या स्वतः दूर केल्या जातील. तुम्हाला समन्वयक पद मिळाल्यानंतर हा प्रश्न निकाली निघेल. महाराष्ट्राचा प्रश्न मुख्य करून त्याला गती देता येईल. निकालात निघेल असं बिलकुल नाही. गती देता येईल कारण ह्या योजनेची योजनाच मी तयार केली आणि त्याच्यामुळे याचं समन्वयक पद मी महाराष्ट्राचं स्वीकारावं अशी सूचना मला मुख्यमंत्री महोदयांच्याकडे झालेल्या चर्चेमधून देण्यात आलं. त्याप्रमाणे मी माझं संमतीपत्रक दिलेलं आहे. मी संमती दिली नसती तर आपण त्याच्यापासून काहीतरी लांब पळतो असा अर्थ झाला असता. असं बिलकुल नाही. माझी इच्छा आहे की हे पूर्ण झालंच पाहिजे कारण ह्याच्यामधून हजारो लाखो मुलांना पुढच्या काळामध्ये चांगलं भवितव्य निर्माण होणार आहे. आणि ही पत्र का देऊ शकलो आपण कारण ही मोजकी मुलं आहेत आणि ते त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होती. कारण सुरुवातीपासून ते कोऑर्डिनेटर म्हणून येत होते, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. त्याच्यामुळे ज्या जर्मन कंपन्यांनी मागणी केली त्यांच्याकडून त्यांना पत्र घेऊन दिली. परंतु व्हिसा मिळताना परीक्षा पास व्हायला लागते. या परीक्षेमध्ये दुर्दैवाने अपयश आलं तर कोणी खचून जाण्याचं कारण नाही. पुढच्या वेळेला ते परीक्षेला बसू शकतात आणि पास होऊ शकतात. अशी किती पदं आहेत तरी किमान महाराष्ट्रामध्ये किमान पहिल्या टप्प्यामध्ये 10,000 मुलांना ट्रेनिंग द्यायचं होतं आणि एकंदर एका वर्षामध्ये 1 लाख मुलांचं आमचं टार्गेट होतं. एकंदर मागणी साधारण 3 ते 4 लाख मुलांची आहे आणि त्याच्यामुळे इथली मुलं नाराज आहे असं बिलकुल नाही. ज्यांची जायची इच्छा आहे ती सगळीच मुलं आहेत त्याची प्रतीक्षा करतायत. जर मला जर कोऑर्डिनेटर म्हणून नेमणूकच नाही झाली तर मी काही करू शकणार नाही. पण नेमणूक झाली तर 100% या स्कीमला गती देण्याचं काम हे मी माझी सगळी कामं बाजूला ठेवून करेन. भाई आता जे 92 मुलं आहेत विरोधी पक्षाकडे जाऊन याचं आता राजकारण होत आहे. मग आता हे राजकारण थांबवण्यासाठी तुम्ही काय त्यांना आव्हान करा? नाही बघा, शेवटी ज्याला भवितव्य आहे त्यांनी थोडासा श्रद्धा आणि सबुरी हा मंत्र आपल्या ह्या भूमीने दिला. तर सबुरी थोडंसं ठेवलं पाहिजे. पेशन्स ठेवलं तर दुसरी परीक्षा कारण आता मी ज्यावेळेला प्रत्यक्षात काम करायला सुरुवात करेन त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टींचं ॲनालिसिस करून त्यांना कसं लवकरात लवकर न्याय देता येईल ह्याच्यासाठी मी प्रयत्न करेन. पण परीक्षा पास व्हायला लागेलच कारण परीक्षा पास होण्याला दुसरा पर्याय नसतो. समन्वय पद तुमच्याकडे येण्यासाठी साधारण किती कालावधी आहे? मी आता कसं सांगू शकतो? ते मुख्यमंत्री साहेबांच्या कडे ही फाईल शिक्षण विभागाकडून गेलेली आहे. आता त्याला प्रोसेस आहे, वेगवेगळ्या ह्याच्यातून ती माध्यमातून जाते. शेवटी मुख्यमंत्री साहेबांकडे पोचली आणि त्यांची सही झाल्यानंतरच प्रत्यक्षात मला ह्या योजनेला गती देता येईल. साहेब, त्या मुलांचा जो रोष आहे आताच्या शासनावर आहे. आपल्या काळात चांगलं काम झालं, आम्ही इथे बघितलंय, पण आत्ताचे मराठी भाषा मंत्री पण आपल्याच पक्षाचे आहेत आणि शिक्षण मंत्री पण आपल्याच पक्षाचे आहेत. तर ते कुठेतरी समन्वय साधण्यात कमी पडलेत का? नाही, ते कमी पडलेले नाहीत. शिक्षण मंत्र्यांकडून प्रस्ताव गेलेला आहे. फक्त हा प्रस्ताव शासनाचे एक प्रस्ताव पारित करण्याची एक पद्धत असते, त्यानुसार तो प्रोसेसमध्ये आहे. ही प्रोसेस पूर्ण झाली की मग मला नेमकं त्यांना मार्गदर्शन करता येईल. कारण आपण त्या पदावर असलो तर आपण मार्गदर्शन करू शकतो, नाहीतर आपण करू शकत नाही. आणि त्याच्यामुळे असं आहे का की मी पद स्वीकारायला नकार दिला वगैरे असं बिलकुल नाही. मी माझी संमती दिलेली आहे. हे आलं की मग मी अधिकाऱ्यांशी कोऑर्डिनेट करू शकतो आणि कुठे जिथं कमतरता राहिलेली आहे ही कमतरता दूर करून केवळ माझा विषय हा सिंधुदुर्गपुरता मर्यादित नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना पुढची संधी मिळाली पाहिजे आणि ही संधी या निमित्ताने ह्या करारामुळे मिळू शकेल याची मला खात्री आहे. तुम्ही आक्रमक होत नाहीत म्हणून डॅमेज कंट्रोल वापरला जातो की काय? तुमच्या 2 योजना, एक सिंधुरत्न आणि जे आता जर्मनची, दोनही चौकशीच्या फेऱ्यात किंवा धारितील सूत्राचार्य काहीतरी चाळण करताय. नेमकं काय चौकशीच्या फेऱ्यात वगैरे असं काय नाही आहे. सिंधुरत्न योजनेमध्ये 8 महिने झाले. हे बघा, सिंधुरत्न योजनेला सुद्धा मुदतवाढ देण्यात येईल असं मला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते ज्यावेळेला त्याला मुदतवाढ देतील त्यावेळेला आपोआपच त्याचं काम सुद्धा व्यवस्थित चालू होईल.
आपण उगाच प्रत्येक गोष्टीला नाराजी मी तर नाही, स्वतः नाही, व्यक्त आक्रमक करणार म्हटलं नाही. नाराजी नाही, आक्रमक होत नसल्यामुळे आक्रमक तुम्हाला याच्यातून कशाला जावं लागतं आक्रमक काय? झालं पाहिजे? नाही उद्धव आता ह्याचा आरोप झाला जर्मनीच्या याचा अजित तुमच्यावरच पवार झाला. अर्थमंत्री होते आणि आजही देवेंद्र फडणवीस यांच्या काळात पण अर्थमंत्री अजित पवार आहेत. मुद्दा म्हणून अशा योजनेला तुमच्या कुठेतरी ब्रेक लावला जातो का? नाही, मी असं स्वतः म्हणणार नाही. आपण असं कशाला उगाच विनाकारण कोणावर आरोप करायचा? असं आरोप करणं योग्य नाही. भाई वारंवार पण आज तुमच्या बघा ना, सिंधुरत्न योजना चांदा बांधा योजना असताना अजित पवारांनी अशीच लावली, सगळे पैसे परत घेतले, अर्धे खर्च झाले, अर्धे खर्च झाले नाही. आता पुन्हा परत तेच झालं. 8 महिने ते चौकशा किंवा काय ते सर्वेक्षण किंवा आणि काय करतायत. हे बघा, म्हणजे कोकणात अन्याय आहे चौकशा ना. नसतात, सरळ त्याला परफॉर्मन्स ऑडिट म्हणतात आणि परफॉर्मन्स ऑडिट अतिशय चांगलं झालेलं आहे आणि ती प्रक्रिया चालू राहते. ते प्रत्येक योजनेला करायला लागतं. ते कशा रीतीने लोकांना लाभ मिळाला, तो लाभ मिळालेला तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तो फक्त त्यांना त्याचं रेकॉर्डिंग करायला लागतं. तर ते त्यांचं काम व्यवस्थित चालू आहे यशोदाच्या मार्फत. तर त्याच्यामध्ये आम्ही काही इंटरफिअर करत नसतो. ते स्वतःहून ते सगळं त्याला परफॉर्मन्स ऑडिट म्हणतात. ते परफॉर्मन्स ऑडिट हे मी स्वतः घालून घेतलेलं आहे त्या योजनेचं तयार करत असताना. कारण त्याच्यामुळे पुढची आपल्याला एक दिशा मिळते आणि दिशा मिळत असताना यशोदासारखी चांगली संस्था सोबत असली तर ती योजना अधिक चांगल्या रीतीने चालू शकते. आणि हा प्रकल्प रेंगाळणं महाराष्ट्राच्या दृष्टीने कुठेतरी बरोबर नाही असं तुम्ही म्हणताय. तर मुख्यमंत्र्यांना पुन्हा एकदा तुम्ही या संदर्भात लक्ष वेधणार का किंवा त्यांच्या 100% मी वेधेन ना. लवकरात लवकर जर योजनेचं काम सुरू झालं तर ते सर्वांच्याच हिताचं आहे. भाई तुम्ही मतदारसंघात किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात मंत्री होता, पालकमंत्री, तेव्हापासून ते आज तक शिक्षण मंत्री असेपर्यंत चांगल्या योजना आणणं पर्यटनदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या सगळ्या, परंतु त्या प्रत्यक्षात उतरत नाही अशी विरोधक किंवा तुमच्या सत्ताधारी म्हणतात. नेमकं कुठे हे घडू अडतंय की का होत नाहीत किंवा काय त्याचं नेमकं काय की तुम्ही त्याचं बऱ्याचशा योजना ऑलरेडी झालेल्या आहेत. आता सिंधुरत्न योजनेची अंमलबजावणी झाली ना, सगळीकडे तुम्ही बघितलं की अनेक महिला काम करतायत, शेतकरी काम करतात या योजनेमध्ये, जे पशुपालन करतात ते पशुपालन करणारे लोक त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. शाळांच्या ज्या योजना हे केल्या त्या शाळांची टेंडर्स निघालेली आहेत. आताच मी ह्याच्यात गेलो होतो RPD हायस्कूलमध्ये विक्रांत सावंत यांचं अभिनंदन करायला. तिथले शिक्षक मला भेटले. त्यांचा 40% प्रस्ताव होता, तो मंजूर झाल्याबद्दल त्यांनी माझे आभार मानले. हे सातत्याने घडत असतं. तर आपण काम करत राहायचं, अशी नाराजी वगैरे व्यक्त करायची नसते. मला असं वाटतं की जे काम मला दिलं आणि जे मी केलं ते प्रत्यक्षामध्ये आलेलं आहे. मराठी भाषा भवन उभं राहतं आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. मराठी भाषेचं धोरण हे तर प्रसिद्ध झालेलं आहे. म्हणजे अर्धवट काय आहे नेमकं? प्रत्येक गोष्ट होते आणि होत चालू आहे. आणि ह्याच्यामध्ये टीका होण्यासारखं काय आहे? सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केले की वनतारामध्ये योग्य ती काळजी, सुप्रीम कोर्टाने एक कमिटी दिलेली होती आणि त्या कमिटीने सगळं सर्वेक्षण केलं. हां, हत्ती विकण्याचा डाव आहे. ती विकला कुठे जातो? हे बघा, आता जे प्राणी आहेत ते विकले थोडे गेलेले आहेत. ते त्यांचं प्राण्यांना योग्य तऱ्हेने जी पकडण्याची प्रक्रिया असते त्याच्यासाठी जी योग्य साधनं लागतात ही सगळी त्यांच्याकडे आहेत. हे त्या चौकशीमध्ये सिद्ध झालेलं आहे आणि त्याच्यामुळे याच्या पुढच्या काळात अशा कुठल्याही तऱ्हेचे अर्ज स्वीकारले जाणार नाही हे सुद्धा कोर्टाने क्लिअर केलेलं आहे. त्यामुळे एवढा मोठा निर्णय झाल्यानंतर वनताराबद्दल काही बोलणं हे चुकीचं आहे. शेतकरी जे हत्तींमुळे बाधित होतात त्यांचं दुःख हे इतरांना समजू शकत नाही ना. मी त्यांचा प्रतिनिधी आहे, मला त्यांचं दुःख समजतं. त्याच्यामुळे अधिक आमच्या शेतकऱ्यांना दुःख होऊ नये. नाहीतर मला काय हत्तींचा पर्यटनासाठी वापर होतो म्हणून मी त्यांना इथं स्वतः ठेवण्याचा संदर्भात बोललो असतो. परंतु आमच्याकडे ती यंत्रणा नाही आहे दुर्दैवाने त्या हत्तींना हँडल करण्यासाठी. आणि ती यंत्रणा सुदैवाने त्यांच्याकडे आहे आणि त्याच्यामुळे हत्ती तिथं सुरक्षित राहू शकतील असं मला वाटतं. ही ओंकार हत्ती हा गोव्यात गेलेला आहे आणि गोवा सरकारने अशी भूमिका घेतली आहे की त्या हत्तीला आम्ही कर्नाटकच्या वतीने त्याला पुन्हा पाठवून देऊ, वनतारामध्ये आम्ही पाठवणार नाही अशी गोवा सरकारने भूमिका घेतलेली आहे. गोवा सरकारने भूमिका घेतली तर त्यांनी त्याला हत्तीला ठेवावं ना आपल्याकडे. माझं कुठे त्याला हे
आमच्या शेतकऱ्यांना फक्त त्रास होणे एवढीच माझी भूमिका आहे. मी असं थोडंच म्हटलं की वंताराकडेच पाहिजे. उद्या जर तो हत्ती ह्याला पाहिजे गोवा राज्याला, गोवा राज्याने अवश्य ठेवावा तो. कर्नाटकामधले जे चीफ कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट आहेत त्यांच्याशी सुद्धा माझी चर्चा झालेली आहे. कर्नाटकने त्यांना परत घेण्याची कुठलीही तयारी दाखवलेली नाही. आपण जो प्रस्ताव पाठवला होता महाराष्ट्र शासनाने, तो प्रस्ताव कर्नाटकाने मान्य केलेला नाही आहे. त्यामुळे गोव्याने तसा प्रस्ताव पाठवला तरी त्याचा आनंद आहे. कुठूनही आमच्या शेतकऱ्यांच्या पिकाचं रक्षण व्हावं याच्या पलीकडे आपली काय भूमिका नाही. आपण हत्तीच्या विरोधात थोडेच आहोत. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होते. अशातच केंद्राकडून पंजाबला तात्काळ मदत जाहीर केलेली आहे, मात्र महाराष्ट्राकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप विरोधक करतात. हे बघा, ज्यावेळेला त्यांचं पथक येतं आणि ते पथक आल्यानंतर मदत जाहीर होते, त्याप्रमाणे केंद्राचं पथक आल्यानंतर महाराष्ट्राची मदत सुद्धा जाहीर होणार. अगोदरच बोलण्यामध्ये काय अर्थ आहे? सगळ्या राज्यांची मदत आपल्याच राज्यामध्ये फक्त चालू आहे असं नाही. दिल्लीमध्ये सुद्धा पूर आलेले आहे, राजस्थानमध्ये पूर आलेले आहे. त्याच्यामुळे क्रमाक्रमाने प्रत्येक राज्याला केंद्राची मदत मिळणार, तशी ती महाराष्ट्राला सुद्धा मिळणार. ह्याच्यामध्ये कोणीही आपल्या मनामध्ये संशय बाळगण्याचं कारण नाही, कारण आमच्याकडे अजून अतिवृष्टी चालू आहे. त्याच्यामुळे नेमका किती नुकसान झालं याचा अंदाज आताच्या स्टेजला येऊ शकत नाही. तो ज्यावेळेला पंचनामे होतील, मग ते ड्रोनद्वारे असेल किंवा कसे असतील, ते झाल्यानंतर ह्याचा एक्झॅक्ट आकडा कळणार आणि त्याच्यानंतर केंद्रसुद्धा आमच्या राज्याला मदत करेल. मराठवाड्याचा दौरा जो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी केला तो भास होता, ढोंगीपणा होता असं संजय राऊत म्हणतात. संजय राऊत काही बोलतात, तर दिवसभर बोलायला त्यांना काहीतरी विषय पाहिजेत ना. विषय नाही म्हणून काही आरोप करत बसायचे. याच्या पलीकडे संजय राऊतांचं महाराष्ट्राच्या दृष्टीने काय महत्व आहे? एखादा विषय त्यांनी आणला आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचा फायदा झाला असं मला तुम्ही एक विषय दाखवा. टीका करायची टीकेमधून काही होत नाही. काम करायचं असेल तर काही पॉझिटिव्ह सूचना करायला लागतात आणि त्यात त्यांनी पॉझिटिव्ह सूचना केल्या तर आम्ही त्याचं स्वागत करू. आम्ही कुठलाही मनुष्य आपल्या विरोधात आहे म्हणून आम्ही त्याच्याकडे बघत नाही. तर केलेली टीकासुद्धा सकारात्मक दृष्ट्या घेऊन अधिकचं काम करत आमचं सरकार काम करत असतं. त्यामुळे रोज उठल्यानंतर काय विषय असू शकतो, त्याच्यामुळे असे काहीतरी विषय काढले जातात. तर ह्या विषयांमध्ये मला स्वतःला वाटत नाही की आज संपूर्ण राज्यातली यंत्रणा ही पुराला तोंड देते. अशा वेळेला त्यांचं मनोबल वाढवणं हे अधिक चांगलं आणि श्रेयस्कर आहे असं मला स्वतःला वाटतं. मंत्री आणि आमदार नालायक असतील तर त्यांच्या सर्व गोष्टी बाहेर काढल्या पाहिजेत असं विधान जे आहे ते वनमंत्री आणि पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी आज केलं. बघा, आता प्रत्येकजण काय विधान करतो त्याच्यावर मी स्वतः उत्तर देणं हे काय योग्य आहे असं मला स्वतःला वाटत नाही. त्यांनी कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलले, कोणाला उद्देशून बोलले मला काहीच माहिती नाही आहे. माहिती असतं तर मी त्याचं उत्तर दिलं असतं, कारण माझे स्वतः वनमंत्र्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत. तुमची जर इच्छा असेल तर मी गेल्यानंतर विचारेन त्यांना. हिंदू समाजाने दांडिया खेळणं म्हणजे तो आपला हांडगेपणा आहे असं जे विधान आहे ते संभाजी भिडे यांनी एका कार्यक्रमामध्ये केलं. नाही बघा, प्रत्येक जण काय बोललं याच्यावर मी उत्तर देणं योग्य असतं. संभाजी भिडे हे एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे, तर ते काय बोलले आणि कुठल्या संदर्भात बोलले हे मला सांगता येणार नाही आणि त्याच्यावर याच्यावर काही बोलणं हे मी योग्य समजत. सर्व शेतकऱ्यांच्या डोक्यावरची कर्जमाफी करावी असं जयंत पाटील म्हणतात. कर्जमाफी ही एक प्रक्रिया आहे आणि महाराष्ट्रामध्ये पूर्वी सुद्धा ती झालेली आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये पिकाचं जे नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे आणि ती 100% आमचं शासन शेतकऱ्यांना मिळवून देणार. भाई, राज्यातले विषय झाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रत्येक पावलोपावली खड्डे आहेत. पावसामुळे आज कालच एक कुडाळकर म्हणून महिला गेली, सावंतवाडीमध्ये 2-4 गेले, म्हणजे लोक खड्ड्यामुळे जखमी झाले. खड्ड्याची परिस्थिती अत्यंत, रस्त्याची स्थिती वाईट आहे म्हणजे पूर्ण जिल्ह्यात आणि सावंतवाडी मतदारसंघात तर त्याहूनही. सावंतवाडी शहरातल्या प्रत्येक ठिकाणी खड्डे आहेत. पालिका प्रशासनाकडे कोणीच म्हणजे रस्त्याकडे बघत नाही. परवा खड्ड्यात एक नाही अशी रस्त्यातली आणि कोणच लक्ष नाही. म्हणजे या खड्ड्यांकडे न तर दुसऱ्याच विषयांकडे लक्ष दिलं जातं, म्हणजे खड्ड्यांकडे काही बघितलंच जात नाही. नाही, मला एक सांगा, म्हणजे मी आता जर आल्यानंतर मतदारसंघात फिरत असतो, कम्पॅरेटिव्हली कुठल्या ह्याच्यापेक्षा सावंतवाडीची परिस्थिती खूप चांगली आहे, तुम्ही सुद्धा कबूल करा.
बस मला विचारायचा नाही म्हणून नाही प्रश्न भाई शहरात खरं तर नाही विचारायचं नाही, शहरात आहे भाई खरंच आहे नाही विचारायचं शहरामधल्या माझ्या एक मिनिट रस्ते आहेत मी असं म्हणत नाही, काही रस्ते तुम्ही केले ना. माझं एक मिनिट, शहरामधल्या सगळ्या रस्त्यांची कामं केलेली होती. कामं जर कॉन्ट्रॅक्टरने खराब केली तर त्याला तो जबाबदार असतो, त्याच्याकडून पुन्हा ते काम करून घेतलं जाणार. परंतु ते काम करण्यासाठी पाऊस थोडा तरी थांबला पाहिजे ना. पाऊस थांबलाच नाही. केली पाहिजे ते खड्डे अनेक जण पडत आहेत. नगरपालिकेने खड्डे भरले नाहीत. हा असं म्हणणं काय की खड्डे शहरातले कोणीतरी सांगताना भरतंय म्हणून तुम्हाला विचारला प्रश्न. शहरातले रस्ते आहेत खड्डे म्हणजे कुठली तरी कोणतरी संस्था आहे आम्ही भरतोय म्हणतोय म्हणून तुम्हाला थोडक्यात भाई नगरपालिकेचं लक्ष नाही. पाण्यात किडे सुद्धा आहेत. त्याची एकाने जैन बरेकर म्हणून त्यांनी तक्रार केली. अनेक ठिकाणी पाईपलाईन फुटलेले आहेत, कोण बघत नाही. हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की पाण्यासाठी सगळ्यात जास्त अमाऊंट ही सावंतवाडी शहराला मंजूर आहे. कामं त्या वेळेला तिथले कंत्राटदार करत असतात. एखाद्या ठिकाणी काम चालू असताना त्याच ठिकाणी जर खराब पाणी असेल तर किडा येऊ सुद्धा शकतो. याच्याबद्दल माझं कुठलंही दुमत नाही. तर त्याची चौकशी केली पाहिजे. त्यांनी जर आलं तर त्या भागामध्ये कुठे लीक आहे का, तिथं कुठे पाईप फुटलेला आहे का, सगळ्याची चौकशी केली पाहिजे आणि त्याच्यावर इलाज केला पाहिजे. जनरलाइज प्रत्येक गोष्ट करण्यामध्ये काही अर्थ नसतो. त्याच्यामुळे एकाच कॉन्ट्रॅक्टरकडून केलेल्या कामाच्या संदर्भात ती कामं लगेच खराब झाली, त्याच्यामुळे त्याला नोटिसा दिलेल्या आहेत. मी जी चौकशी केली त्याप्रमाणे, आणि पावसाळा संपल्याबरोबर त्या रस्त्याची त्याच्यावर जे काय रिसर्फेसिंग वगैरे असतं ते करून घेतलं जाईल असं मला सांगण्यात आलं. तर हे खरं आहे असं मी गृहीत धरतो. तरी पण तुम्हाला जर वाटत असेल की एखाद्या ठिकाणी तुम्ही म्हटल्यासारखा मोठा खड्डा वगैरे असेल तुम्ही सांगा ताबडतोब. मागच्या वेळेला गणपतीचा सीझन येण्यापूर्वी सगळे खड्डे नगरपालिकेच्या वतीने भरण्यात आलेले होते. पावसाचं प्रमाण किती आहे हे तुम्ही लक्षात घ्या आणि नंतर बोलणं हे अधिकच योग्य होईल. हायवेवर सुद्धा तेवढ्या क्षमतेने असतं ते डांबरीकरण वगैरे, पण पावसाचं प्रमाणच एवढं प्रचंड आहे की हायवेवर सुद्धा आता मी आलो त्यावेळेला तिथं खड्डे भरायचं काम चालू होतं. खड्डे पडतायत कारण पाऊस सुद्धा तेवढाच प्रचंड झालेला आहे. वारंवार खड्डे पाडणारा ठेकेदार शोधून काढणार का सावंतवाडी शहरात वारंवार? त्याला मागच्या वर्षी तेच झालंय. त्यालाच परत काम मिळतं, तोच काम करतो. मी चौकशी करतो ना. मी कधी कॉन्ट्रॅक्टर वगैरे बघायला जातो. असा तुम्ही शोधणार का वारंवार निश्चित शोध आणि अशा याला ब्लॅकलिस्ट करायला सांगेल. पालकमंत्र्यांनी जिल्ह्यात अवैध धंद्यांच्या विरोधात एक मोठी भूमिका घेतलेली दिसते, पण अंमली पदार्थ आहेत ते जिल्ह्यात विविध मार्गाने येताना दिसत आहेत. तरुण पिढी बर्बाद होताना दिसते. त्या संदर्भात तुम्ही राज्याच्या गृहमंत्र्यांकडे किंवा नाही, ही मागणी मी पूर्वीच केलेली आहे. अंमली पदार्थ हे सगळ्यात वाईट असतात, त्याच्यामुळे एक पिढी बर्बाद होते. तर ह्याच्यावर कारवाई करावी अशी तर मागणी केली आणि मी स्वतः SP सुद्धा बोललेलो आहे. त्यानंतर मी स्थानिक PIशी बोललेलो आहे आणि पहिली प्रायोरिटी ही अंमली पदार्थांच्या कशा प्रकारे येणार नाहीत याच्यासाठी आपल्याला कारवाई करायला लागेल. आणि ती कारवाई झाली तर आपली पुढची पिढी ही व्यसनाधीन होणार नाही हे निश्चित आहे. शिंदेच्या शिवसेनेकडून धाराशिवमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्यात आली, किट जे वाटप करणार त्याच्यावर जाहिरात करण्यात आली होती, त्यामुळे शेतकऱ्यांनी नाराज होऊन ती मदत नाकारली आहे. यावर आपली प्रतिक्रिया? हे बघा, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, प्रत्येक ठिकाणी नाकारलं जात नाही. एखादा दुसऱ्या पक्षाचा सुद्धा मनुष्य असतो ना, तो दाखवण्यासाठी म्हणून नाकारून ते टीव्हीवर बातमी देऊ शकतो. म्हणजे मदत देणं चुकीचं आहे का? तर मदत देणं चुकीचं नाही. मदत झाली पाहिजे. त्याच्यामध्ये सुद्धा मदत मिळूनही त्याच्यावर राजकारण करणारे लोक असतात, कारण त्यांना ते राजकारण करण्यामध्ये सुख मिळत असतं मदत मिळण्यापेक्षा. तर त्यांना आपण उदाहरण म्हणून त्यांच्याकडे बघता कामा नये. मदत आपण सातत्याने करत राहिली पाहिजे आणि मदतीचा फायदा हा जे लोक दुःखी झालेले आहेत त्यांना झाला पाहिजे. हेच सगळ्यात योग्य आणि त्याला सोल्युशन आहे असं मला स्वतःला वाटतं. तुम्ही मदतीचे किती ट्रक गेले ते बघा. तुम्ही ते टीव्हीवर बघितलेलं, म्हणजे काही 100च्या संख्येमध्ये ते ट्रक्स होते, म्हणजे जे टेम्पो ट्रॅव्हलर वेगवेगळ्या भागामध्ये गेल्या. भाई सिंधुदुर्ग जिल्ह्यात
आगामी होणाऱ्या नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमचा मित्रपक्ष भाजपने एकला चलोच्या दृष्टीने कामाला सुरुवातही केली. तुमच्या पक्षाची काय रणनीती आहे? हे बघा, आम्हाला वरून आदेश आहेत की युतीमध्ये सगळ्या इलेक्शन करायचे आहेत. आम्ही त्या दृष्टीने प्रत्येकच पक्ष आपापली तयारी करत असतो, परंतु आमची भूमिका युतीमध्ये सर्व निवडणुका लढवणं हीच आमची पक्षाने आम्हाला ठरवून दिलेली कार्यपद्धती आहे आणि योग्य वेळेला एकत्र बसून त्याच्यावर निर्णय होईल याची मला खात्री आहे. भाई पालकमंत्री नितेश राणे यांनी मटका अड्ड्यावर धाड टाकल्यानंतर कागदावरचा मटका बंद झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणावरती आता मोबाईलवरून व्हॉट्सअपद्वारे मटका चालू झालेला आहे, ऑनलाईन मटका. तुम्ही माहिती माझ्यापेक्षा पोलिसांना द्या ना. भाई दुसरा एक माझा प्रश्न आहे. त्यावेळी गृहराज्यमंत्री आल्यानंतर महिला पदाधिकाऱ्यांनी एक मागणी केली की बाईंना सामावून घ्या. त्यांनी मला मी अशी कधी केली आहे का? मी अशी कधी केली आहे तुम्ही का? आताच्या मला मी अशी माझी कधीही मागणी नसते. नाहीये अशी खंत तुम्ही व्यक्त केली. कुठलं नाही मी आता व्यक्त नाही केली. मी एवढंच सांगितलं की याला गती देण्यासाठी आवश्यक ते पद माझ्याकडे नाही आहे. जे मला सांगितलं होतं तुम्ही संमती द्या, मी संमती दिली. आलं की ते काय पद मोठं नाही आहे, परंतु त्याच्या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्रातल्या युवकांसाठी काहीतरी करता येईल. चला, थँक्यू.